सो 2006 सालापासून लेंडहँड इंडिया स्किल एज्युकेशनमध्ये काम करते. अत्यंत लहान प्रमाणावर 2 शाळांपासून या प्रयोगाची सुरुवात केली की स्किल एज्युकेशन हे 9वी-10वीतल्या मुलांना, त्यावेळेला महाराष्ट्रात 8वी-9वी-10वीतल्या मुलांना त्यांच्या रेग्युलर शाळेच्या बरोबरच द्यायचं आणि त्याचा काय उपयोग होतो ते बघायचं. हे सगळं काम करत असताना लेंडहँड इंडियाचा आणखीन एक महत्त्वाचा उद्देश हा होता की हे जे काय काम सुरू करू ते काम हे स्केलेबल असलं पाहिजे. आणि स्टार्टिंग फ्रॉम महाराष्ट्र अनेक राज्यांमध्ये पुढच्या 3 ते 4 वर्षामध्ये संस्थेचं काम सुरू झालं. आणि आज 2023 एंडपर्यंत म्हणूया स्टेट गव्हर्मेंट्स आणि केंद्रशासित प्रदेश असे मिळून 25 राज्यात संस्थेचं काम सुरू आहे. 23 एंडपर्यंत जवळजवळ 13,000 सेकंडरी स्कूल्स आणि हायर सेकंडरी स्कूल्समध्ये हे काम सुरू आहे. युनिक इनिशिएटिव्ह नीती आयोगाने घेतलं आणि त्या अंतर्गत 10,000पेक्षा जास्त शाळांमध्ये ही अटल टिंकरिंग लॅब इंट्रोड्यूस केली. पण शाळेमध्ये असं साधारण दिसलं की अटल टिंकरिंग लॅब ही म्हणाव्या एवढ्या प्रमाणात ॲक्टिवेट नाही आहे. हा एक चांगला सरकारी उपक्रम आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये पैशांची इन्व्हेस्टमेंट झालेली आहे आणि त्याचा काहीतरी पॉझिटिव्ह उपयोग व्हावा अशा उद्देशाने आपल्याला काही करता येतं आहे का, आपण या अटल टिंकरिंग लॅबसाठी ते ॲक्टिवेट होण्यासाठी काही करू शकतो का, असं हा प्रयत्न करून बघावा. आणि म्हणून मग ही जी आमची एक छोटीशी टीम आहे या विषयावर काम करणारी, त्यांच्याशी याची चर्चा करायची असं ठरवलं. ज्यावेळेला लेंडहँडने ठरवलं की पायलट प्रोजेक्ट एका डिस्ट्रिक्टमध्ये करायचा, त्यावेळेला आमच्या डोक्यात सगळ्यात पहिल्यांदा कोल्हापूर डिस्ट्रिक्ट आला. कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त अटल टिंकरिंग लॅब्स आहेत. तिथे प्रोसेस स्टार्ट करायच्या आधी आम्ही बऱ्याच बॅकग्राऊंड स्टडी केला, जसं की शाळांना व्हिजिट केल्या आणि शाळांमध्ये नेमके काय प्रॉब्लेम आहेत हे जाणून घेतले, ज्याला आपण बेसलाईन सर्वे म्हणतो. मुळात हे बेसिक आम्हाला संकल्पना मी सुरुवातीला सांगितलं की लॅब म्हटल्यावर आमच्या डोक्यात शिक्षकांचे विज्ञानची लॅब, पण प्रत्यक्षात जे सगळं आम्हाला मंजुरी आल्यानंतर आम्ही ते पाहिल्यानंतर आमचं डोकं त्यावेळी तिथं बधीर झालं होतं, नेमकं काय करायचं आणि काय नाही. सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला अटल लॅब मिळाली तेव्हा तिथं काम कसं करायचं, याचा यूज काय होणार, मुलांना हे कसं शिकवायचं हे आम्हाला समजत नव्हतं. कारण आम्ही टीचिंग फील्डमधले टीचर्स असल्यामुळे इलेक्ट्रॉनिक्स, मेकॅनिकल, डिजिटल लिटरसी ही शब्दही आम्हाला माहीत नव्हते. त्यांच्या नीड्स अंडरस्टँड केल्या. हे सगळं स्टडी झाल्यानंतर आम्ही कोल्हापूरच्या डिस्ट्रिक्ट एज्युकेशन ऑफिसरना भेटलो. जेव्हा मी शाळांना भेटी करत होतो तर त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं की अटल टिंकरिंग लॅब इन्स्टॉल केलेली आहे, परंतु तिचं फंक्शन सुरू नाही. आणि त्याचं कारण होतं एकतर शिक्षकांना प्रशिक्षण नाही, त्याचबरोबर याबाबत अटल टिंकरिंग लॅबबाबत मुख्याध्यापक किंवा शिक्षक यांच्यामध्ये अवेअरनेस नव्हता. आणि याच्या अनुषंगाने याच दरम्याने लेंडहँड इंडियाची टीम मला येऊन भेटली आणि मला असं वाटलं की खरंच याची गरज आहे. आणि याच अनुषंगाने मी सर्व कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापकांची मीटिंग घेऊन त्यांना अटल टिंकरिंग लॅबची वस्तुस्थिती काय आहे आणि आपल्याला अवेअरनेस कसा असायला पाहिजे किंवा आपल्याला ट्रेनिंगची आवश्यकता आहे याचं महत्त्व पटवून दिलं. आमच्या मुख्याध्यापकांनाही सर्वांना वाटायला लागलं की ज्या ज्या शाळेमध्ये अटल टिंकरिंग लॅब आहे ती अटल टिंकरिंग लॅब व्यवस्थित चालू होण्यासाठी आणि मुलांना चांगलं प्रशिक्षण देण्यासाठी शिक्षक स्वतः प्रशिक्षित असले पाहिजेत. या सगळ्या मीटिंगनंतर आम्हाला साधारण 107 शाळांनी एनरोल केलं आणि तिथून हा प्रवास चालू झाला.
कोल्हापूर जिल्ह्याचा जॉग्राफिकली स्टडी केला आणि पूर्ण ATL लॅब्स कुठे कुठे अलोकेट आहेत हाही अभ्यास केला, ज्याच्यामध्ये आम्हाला असं आढळलं की आपण 15 ते 16 शाळांचं आपण एक क्लस्टर बनवू शकतो आणि असे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ह्या 107 शाळा आम्ही 7 क्लस्टरमध्ये डिवाईड केल्या, जिथे तिथल्या एरियातले साधारण आपण म्हणू शकतो की 10 ते 12 किलोमीटरच्या एरियातल्या शाळा त्या क्लस्टरला कनेक्ट झाल्या. क्लस्टर वाईज ट्रेनिंग घेण्याचे बरेच फायदे होते, जसं की शिक्षकांना जवळ अंतर असल्यामुळे शाळेच्या वेळेमध्ये आपण हे ट्रेनिंग घेणं आम्हाला पॉसिबल होणार होतं, त्यामुळे तोही वेळ त्यांचा कमी लागत होता. शिवाय पैशाचीही बचत होत होती आणि ज्या वेळेला आपण जवळच्या शाळांबरोबर काम करतो त्यावेळेला तिथे एक लोकल नेटवर्क डेव्हलप होतं. गेले 6-7 महिने आमच्याकडे हे प्रोजेक्ट सुरू आहेत आणि याच्या माध्यमातून माझे 3 शिक्षक या माध्यमातून ट्रेनिंग घेत आहेत आणि बघत असताना मला एक गोष्ट जास्त विशेष करून जाणवते, ती म्हणजे जेव्हा आम्ही पहिल्यांदा काम करत होतो तेव्हा अटल इन्चार्ज म्हणून एक शिक्षक आमच्याकडे कार्यरत होता, पण आज सध्याच्या घडीला माझी टीम तयार झाली असं म्हणायला मला काही हरकत वाटत नाही. त्यावेळेला छोट्या डोसेसमध्ये दर महिन्याला काही लेसन्स शिक्षकांना द्यावेत, त्यांना त्याचा वापर करायला म्हणजे त्याचं प्रॅक्टिस करायला काही काळ द्यावा, त्या प्रॅक्टिसच्या काळामध्ये सपोर्ट सिस्टीम निर्माण करावी, मग पुढच्या महिन्यामध्ये जमल्यानंतर परत आधी काय झालं याची थोडीशी उजळणी घ्यावी आणि नवीन लेसन द्यायचं. असं करून हा 8 महिन्याचा उपक्रम आम्ही जवळजवळ 300 शिक्षकांबरोबर कोल्हापूरमध्ये केला आहे. जेव्हा लेड अँड इंडियनचे ट्रेनिंग चालू झाले, पर मंथ 3 डेज असायचं आणि त्याच्यामध्ये मेकॅनिकल 1 दिवस, डिजिटल लिटरसी 1 दिवस आणि इलेक्ट्रॉनिक्स 1 दिवस. मग हे ते शिकवत असताना त्याचे बारकावे आम्हाला कळाले. ते साहित्य ते सांगायचे, आधी लिस्ट द्यायचे कुठलं साहित्य आणायचं आहे आणि त्याचे फोटोज पण द्यायचे. त्यामुळे आम्ही ते साहित्य तिथं घेऊन गेलो की त्याचा यूज कसं करायचं. मुलांच्याकडं आधीपासूनच भरपूर नॉलेज असतं, पण ते काढून घेणं आणि त्याचा यूज करणं, त्यांना नवीन नवीन इनोव्हेटिव्ह आयडिया त्यांना शिकवणं हे फार अवघड होतं. पण तिथं ट्रेनिंगला गेल्यामुळं गेली 6 महिने आम्ही तिथं ट्रेनिंगला जातो आणि तिथलं सगळं टीचिंग लेड अँड इंडियाने जे टीचर्स तिथं अवेलेबल केले त्यांच्याकडून सगळं ट्रेनिंग घेऊन आम्हाला एक्झॅक्टली काय करायचं हे कळलं आणि त्यामुळे आम्ही नवीन नवीन प्रोजेक्ट बनवू शकलो. कारण नुसतं त्या 3 दिवसाच्या ट्रेनिंगमध्येच काम नव्हतं, कारण त्यांनी जाऊन शाळेत ते तयार करायचं आणि केलेलं व्हिडिओ शूटिंग करून हे पुन्हा त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवायचं होतं. म्हणजे नेमकं काय काम करतात प्रत्येक शाळेतले शिक्षक हे अगदी बाहँड सगळं त्यांना दिसणार होतं आणि त्यामुळे पर्यायच नव्हता, कारण त्यांचे लगेच कॉल यायचे, सर तुमचं झालं नाही आहे, मॅडम तुम्ही केलेलं नाही आहे. हा जो उपक्रम घेतला त्या उपक्रमामध्ये आम्हाला असं समजलं की त्यांनी पुरेसा वेळ आम्हाला दिला. पुरेसा वेळ इन सेन्स की मुलांच्याकडून ते काम करून घेण्यामध्ये आम्हाला खूप आनंद आला. त्या लॅबमधल्या सगळ्याच्या बारकावे आम्हाला समजले की लॅबचा प्लॅटफॉर्म कसा वापरावा, वेगळे सेक्शन्स कोणकोणते आहेत, त्यामध्ये इन्व्हेंटरी कशी करावी, या सर्व बाबतीतली इत्तंभूत माहिती आम्हाला दिली. ती माहितीच दिली अशी नाही तर ते प्रत्यक्षात आमच्याकडे प्रॅक्टिकल वर्ग करून घेतलं. हे आमच्यासाठी खूप चांगलं होतं की जेणेकरून आम्ही ते लॅबमध्ये येऊन इम्प्लिमेंट करू शकलो आणि याशिवाय ते मुलांच्याकडून करून घेतलं. आणि इथला सगळा प्लॅटफॉर्म जे काही आपण आमच्या ज्या गरजा आहेत, आमच्या गावच्या गरजा असतील, आजूबाजूच्या गरजा असतील, त्या पूर्ण करण्याकरता असा एखादा प्रॉडक्ट बनवता येईल काय, आणि या दृष्टीनं आमचं हे प्लॅनिंग पुढं निघायला लागले. याच्यानंतर आपण अजून एक घेतला तो म्हणजे की मॉनिटर अँड इव्हॅल्युएशन, जे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. म्हणजे एखादा प्रोग्राम चालू होतो पण तो चालू झाल्यानंतर त्याचं व्यवस्थित इव्हॅल्युएशन होणं गरजेचं आहे की तो खरंच किती चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट होतो आहे. इम्प्लिमेंट होत असताना काही प्रॉब्लेम येत आहेत का, आणि ते करण्यासाठी आपण मेनली 3 मेथड अवलंबल्या. सगळ्यात पहिली म्हणजे शाळा व्हिजिट करायची, शाळेमध्ये जाऊन त्या 3 शिक्षकांशी आणि मुख्याध्यापकांशी बोलायचं. दुसरी मेथड म्हणजे शिक्षकांना ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर आपण काही गुगल फॉर्म दिले, जे फॉर्म त्यांनी सबमिट केले आणि आम्हाला समजायचं की शाळेतल्या शिक्षकांनी ॲक्टिव्हिटी घेतलेत की नाहीत. आणि तिसरी मेथड म्हणजे मुख्याध्यापकांची मीटिंग घेणं. मुख्याध्यापकांना मीटिंग घेऊन त्यांना पुढचा अजेंडा सांगणं आणि त्यांच्या शाळेचा स्टेटस देणं. सो अशा पद्धतीने आपण शाळेचं मॉनिटर आणि इव्हॅल्युएशन केलं. त्यावेळेला लेड अँड इंडियाने अजून एक इनिशिएटिव्ह घेतला, तो म्हणजे की स्टुडंट टीचर ट्रेनिंग मॉड्यूल.
स्टुडंट टीचर मॉड्यूल जेव्हा सुरू केलं हे कळालं तेव्हा आम्हाला खूप सारं म्हणजे आनंद झाला का अरे आपल्याला कोणतरी सपोर्ट मिळणार आहे म्हणून. मग हे सपोर्टिव्ह कोण होते तर माझ्याच शाळेचे 3 स्टुडंट याच्यामध्ये सपोर्टिव्ह होते. प्रत्येक सेशनला एक स्टुडंट अशा पद्धतीनं जेव्हा ट्रेनिंगला घेऊन जायचं ठरलं तेव्हा बरेचसं आम्हाला जे शिकवलेलं जायचं ते आमच्यापेक्षा विद्यार्थ्यांना लवकर कळायला लागलं आणि हे कळाल्यामुळं तो विद्यार्थी इथं आल्यानंतर मला मुलांबरोबर जेव्हा सेशन घेताना अडचण येत होती तेव्हा एक सपोर्टिव्ह हँड म्हणून त्याची मला खूप मदत झाली. मी इलेक्ट्रॉनिक अँड मेकॅनिकलच्या ट्रेनिंगसाठी वाशी येथे राजवीर पब्लिक स्कूल येथे मॅडमसोबत जात होतो. तिथे आम्हाला जे सर असायचे ते गायडन्स करायचे, जे कंपोनंट्स किंवा टूल्स असतात त्याबद्दल माहिती द्यायचे, त्याचं प्रोग्रॅमिंग कनेक्शन हे सगळं सांगायचं. ते सगळं झालं आम्ही शाळेत यायचो. त्यानंतर टीचर आम्हाला जे विद्यार्थी जे ट्रेनिंगला येऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी वेगवेगळे प्रोजेक्ट त्यांनी सांगितले असते ते आम्ही यांना एक्सप्लेन करायचो. जेव्हा टीचर यांचे सेशन घ्यायचे टीचरना काही अडथळत असेल तर मी त्यांना सांगायचो. आम्ही जे बॉक्समध्ये टूल्स काढायचो यांना द्यायचे तर ते त्यांचा वापर करून प्रोजेक्ट करायचं. सगळी मुलं गेली की आम्ही जे कंपोनंट्स काढलेले असतात ना ते आम्ही या बॉक्समध्ये ठेवायचो. कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकल इंजिनिअरिंग कॉलेजबरोबर आम्ही टायअप केलं आणि तिथले काही इंटर्न्स आम्ही हायर केले. ही मुलं जी होती ही 2nd इयर आणि 3rd इयर इंजिनिअरिंगची मुलं आहेत. याचं प्रॉपर ट्रेनिंग आपण पुण्यामध्ये आपल्या कारिगर स्कूल ऑफ अप्लाइड लर्निंगला दिलं. साधारण 4 दिवसाचं हे ट्रेनिंग झालं. तर ज्या पद्धतीने कंपनीज राऊंड घेतात त्या पद्धतीने आमचे पण 3 राऊंड होते. जसं की ॲप्टिट्यूड टेस्ट असेल, त्याच्यानंतर स्किल टेस्टिंग असेल आणि शेवट म्हणजे इंटरव्ह्यू. सो ह्या सगळ्यातून आम्ही गेलो लेंडे हँड इंडिया या कंपनीमध्ये सिलेक्ट होऊन. जानेवारीमध्ये आमचं ट्रेनिंग झालं. ट्रेनिंगसाठी आम्ही पुण्यामध्ये गेलो. इथे तर आम्हाला सगळंच ट्रेनिंग मिळालं. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असेल, इलेक्ट्रॉनिक्स असेल, कॉम्प्युटर सायन्स असेल आणि आमच्या फील्डमधलं म्हणजे मेकॅनिकलचं असेल, गार्डनिंग असेल, कुठलीही गोष्ट बाकी राहिली नाही. आता जे पहिले स्कूल होतं ना आता हे ट्रेनिंग बघून ते आम्हाला की ऑफर द्यायला लागले, तुम्ही आमच्या इकडे परमनंट या शिकवायला, आम्ही तुम्हाला पेमेंट देऊ, म्हणजे पूर्णपणे आमच्याकडेच या तुम्ही, असे 2 स्कूलनी मला बोलले. आणि त्याच्यानंतर आत्ता फायनल इयरचं आमचं कसं रिझ्यूम वगैरे असणार आहे. मग ही इंटर्नशिपची आम्ही रिझ्यूममध्ये ही इंटर्नशिप प्रोजेक्ट वगैरे टाकतो की म्हणजे ह्याच्यामुळे कसं आमचं बिल्डअप पण होतं आहे, कम्युनिकेशन पण वाढतं आहे आणि जॉबसाठी पण बेटर आहे आमच्यासाठी. त्याच्यानंतर आत्तासुद्धा मी एवढी बोलते छान बऱ्यापैकी ते सुद्धा हे इंटर्नशिपमुळेच आम्हाला सिद्ध झाले. मग आम्हाला मल्टी स्किल डेव्हलप झाल्या जे आम्ही AIDS आम्ही शिकणारच आहे. त्याचबरोबर आम्हाला एक एक्स्ट्राची स्किल म्हणजे इलेक्ट्रॉनिकचे प्रोजेक्ट आहेत. त्यानंतर आम्ही मेकॅनिकलमध्ये कार्पेंटरी ते कसे करायचे, कटिंग करताना काय प्रॉब्लेम आहे त्यात, कुठे काय चुकते हे तेव्हा समजते आपल्याला. हे जे एंट्रन्स सिलेक्ट झाले ते ऑल ब्रँचेस सिलेक्ट झाले आमचे. त्यामुळं ते प्रोजेक्टवर तिथं काम करत असताना ऑल ब्रँचेसची मुलं एकत्र काम करत होती. त्यामुळं इथूनच त्यांची सवय त्यांना चालू झाली की इंटरडिसिप्लिनरी ते आत्तापासूनच काम करायला लागले. त्यामुळं ग्रुप वर्क आणि ग्रुप टास्क एक्झिक्यूट करायची सवय पण त्यांना इथून लागली. आणि फक्त मुली नाहीत किंवा फक्त मुलं नाहीत, एकत्र काम करण्याची सवय ही इथूनच लागली. आमचे विद्यार्थी थिअरी शिकल्यानंतर लॅबवरती काम केल्यानंतर ते बऱ्याच वेळा इंडस्ट्रीमध्ये इंटर्नशिपसाठी जातात. तिथं हँड्स ऑन एक्सपिरियन्स म्हणजे शिकतात. पण तसं त्यांना लहान मुलांबरोबर किंवा मोठ्या व्यक्तींबरोबर असं संवाद साधण्याचं संधी तिथं मिळत नाही. आणि इथं जसं नवीन प्रोजेक्ट्स बिल्ड करणे म्हणजे डिझाईन करणे, बिल्ड करणे हा जो प्रकार आहे हे त्यांनासुद्धा नवीन होता ॲक्च्युली. त्यामुळे एक वेगळा हा प्रोजेक्ट आहे. डेफिनेटली आमच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअर बनवण्यासाठी खूप खूप उपयोगी ठरतो. म्हणून आमचं शेवटचं जे ट्रेनिंग होतं, जे क्लोजिंग ट्रेनिंग होतं, त्याच्यामध्ये आपण 3ही शिक्षकांना एकाच दिवशी बोलवलं आणि वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी वापरून त्यांनी पर स्कूल त्यांनी एक प्रोजेक्ट बनवायचा. याच बळीराजासाठी आणि जगाच्या पोषण्यासाठी आम्ही बनवलेलं आहे हे स्मार्ट इरिगेशन सिस्टीम. शेताकडे जायचं काम नाही आणि काळजी करायचं काम नाही. जमिनीला भूक लागली मोटर आपोआप चालू होईल आणि जमिनीची तहान थांबली की मोटर आपोआप बंद होईल.
8 महिन्याचा प्रोग्राम झाला. हे सगळं झाल्यानंतर असं वाटलं की शिक्षकांच्याही स्किल वाढलेल्या, त्यांचा उत्साह अटल टिंकरिंग लॅबच्या बाबतीत सुद्धा वाढलेला. अनेक प्रोजेक्ट शिक्षक करत होते, सायन्स एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट करत होते. आणि मग हे सगळं बघितल्यानंतर असं वाटलं की आपणही एक एक्झिबिशन ठेवावं जिथे मॅक्झिमम मुलांना एक प्लॅटफॉर्म मिळेल त्यांचे इनोव्हेटिव्ह आयडियाज शोकेस करायला. त्या पद्धतीने शिक्षकांनी शाळेमध्ये जाऊन अनेक प्रोजेक्ट मुलांबरोबर बनवून घेतले. सात क्लस्टरमध्ये जे आम्ही एक्झिबिशन ठेवलं त्या सगळ्या प्रोजेक्टचं मुलांनी एक्झिबिशनच्या दिवशी प्रेझेंटेशन दिलं, त्याचे पोस्टर्स बनवले. आणि हे सगळं एक्झिबिशन जे इव्हॅल्युएट करत होते ते इंडस्ट्रीमधली लोकं होती, इन्क्युबेशन सेंटरमधली लोकं होती आणि काहीतरी इंजिनिअरिंग कॉलेजचे प्रोफेसरही होते. हे सगळं करण्यामागचं कारण की कुठेतरी अकॅडमी आणि इंडस्ट्री कनेक्शन असलं पाहिजे. कारण शाळेमध्ये जर एखादी आयडिया इम्प्लिमेंट होती अटल टिंकरिंगच्या माध्यमातून तर ती एका लार्ज स्केलमध्ये जाण्यासाठी इंडस्ट्रीज सपोर्ट करू शकते. आणि म्हणून आम्ही इंडस्ट्रीला याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलं. शिक्षकांनी जो 8 महिन्याचा हा प्रोग्राम केला आणि या प्रोग्रामचं आपण सर्टिफिकेट या सगळ्या क्लस्टरच्या क्लोजिंग सेरेमनी म्हणजेच एक्झिबिशनला आपण सगळ्यांना दिलं. 428 प्रोजेक्ट आमच्याकडे आल्यानंतर आम्ही त्याला इव्हॅल्युएट केलं आणि 81 प्रोजेक्ट आम्ही डिस्ट्रिक्ट लेवलला घेऊन गेलो. पण तिथे आपण या प्रोजेक्टना प्राईज दिले आणि यातले जे चांगले प्रोजेक्ट आहेत त्यांचा आपण पुढे जाऊन पेटंट लेवलला आपण विचार करतो. ही जी सगळी एक्झिबिशन झाली, क्लस्टर लेवलचं एक्झिबिशन काय किंवा डिस्ट्रिक्ट लेवलचं एक्झिबिशन, मुलांनी आम्हाला हेच पुढे रिफाईन करायचं आहे, आणखीन काही आयडियाजवर काम करायचं आहे आणि मे बी आम्हीच स्वतःचं काहीतरी सुरू करू शकतो असं कुठेतरी त्यांना आत्ता वाटतं आहे. आणि म्हणजे या वयात असं काही अनुभवणं किंवा असं काही वाटणं किंवा असं काही कॉन्फिडन्स वाटणं हे खूप महत्त्वाचं आहे. अटल मिशनचं जे काही एक उद्देश आहे, इनोव्हेशन आणि एंटरप्रेन्योरशिप प्रमोट करणे या अटल टिंकरिंग लॅबच्या माध्यमातून, तर ते कुठेतरी या एक्झिबिशन्समधनं ॲड्रेस झाल्यासारखं वाटतं आहे. आम्हाला डसॉल्ट या कंपनीचं काही सपोर्ट याच्यामध्ये मिळाला. म्हणजे नीती आयोग आणि अटल मिशननी सुद्धा ज्या वेळेला ही एक्झिबिशन्स किंवा डिस्ट्रिक्ट लेवलचं एक्झिबिशन झालं त्यावेळेला त्यांनाही हे काहीतरी वेगळं होतं आहे, युनिक होतं आहे, रिप्लिकेबल काहीतरी इथे होतं आहे याची नोंद त्यांनी घेतली आणि त्यांनी आम्हाला प्रोजेक्टबद्दल किंवा या उपक्रमाबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी सुद्धा बोलवलं होतं. आम्ही त्यांच्याशी हे सगळं शेअर केलेलं आहे. त्यांनाही असं वाटतं की एक प्रॉमिसिंग मॉडेल तयार झालेलं आहे आणि हे प्रॉमिसिंग मॉडेल रिप्लिकेट करण्यासाठी लेंडहँड इंडिया संस्था काय करू शकते अशी सध्या काही चर्चा आमची त्यांच्याबरोबर चालू आहे. याच्यामध्ये हे सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे की कोल्हापूर जिल्ह्याचे जे DO आहेत मिस्टर अंबोरकर यांचा खूप मोठं याच्यामध्ये सहभाग आहे, सपोर्ट आहे, एनकरेजमेंट आहे. नॉट ओन्ली आम्हाला पण मला असं वाटतं शाळांनासुद्धा. त्यांनी ज्या प्रकारे शाळांच्या एका अर्थाने मागे लागून याच्यामध्ये लक्ष घातलं त्याचा खूप मोठा हात आहे. तितकाच मोठा क्रेडिट हे हेडमास्तरांना द्यायला पाहिजे आणि डेफिनेटली शिक्षकांनासुद्धा. तर या तिघांच्या कोलॅबरेशननी हा प्रोजेक्ट सक्सेसफुल झाला. अर्थात आमच्या टीमनी खूप डिवोटेडली काम केलं, खूप अनेक इनोव्हेशन्स आम्ही याच्यामध्ये आणू शकलो आणि असं सगळं करून 8 महिन्यानंतर या प्रोजेक्टचं आम्ही कन्क्ल्युजन केलं. आम्ही संकेश्वरच्या इथं एक स्पर्धेला गेलेलो. तिथं आम्ही ॲग्रिकल्चरल मशीन तयार केलेलं. त्याच्यात आम्हाला नंबर नाही आला, खरं आम्हाला खूप सारा अनुभव मिळाला की काय काय म्हणजे जे आपले पार्टिसिपेंट असतात ते काय काय करू शकतात. अजून आर्डिओनो कोडिंग त्यांनी कसं केलं, कुठले कुठले कंपोनंट्स वापरले हे आम्ही जाणून घेतलं. आणि आम्हाला ह्या गोष्टीची वाईट वाटत नव्हतं की आमचा नंबर नाही आला, उलट आम्हाला आनंद होत होता की एवढ्या लांब आम्ही गेलो, आमचा प्रोजेक्ट तिथंपर्यंत गेला. मला जी सगळ्यात पहिली भीती होती की मुख्याध्यापक म्हणून नेमकं त्या अटल टिंकरिंग लॅबमध्ये काय चाललं हे मला कसं कळणार.
तर हा थोडासा जो काही संभ्रमावस्था माझी होती ही संभ्रमावस्था दूर झाली, कारण एक प्रॉपर सिलेबस मिळालेला आहे. शिक्षक कोणत्या महिन्यामध्ये काय घेणार आहेत हे आता माझ्यासमोर आहे. कसं वर्किंग सुरू आहे हे मला माहिती झालेलं आहे आणि शिक्षकांनासुद्धा नेमकं आपण विद्यार्थ्यांपर्यंत काय पोचवायचं आहे हे समजल्यामुळं सगळी ही लॅब योग्य पद्धतीने सुरू आहे असं मला खरंच वाटते. मी महाराष्ट्रातील सर्व शिक्षणाधिकाऱ्यांना विनंती करेन की लेंड अ हँड इंडिया यामार्फत जर आपण अटल टिंकरिंग लॅबबाबत आपल्या जिल्ह्यातील सर्व शाळांच्या शिक्षकांचं प्रशिक्षण घेतलं तर ते खूप उपयुक्त ठरेल आणि चांगली मॉडेल्स ही सायन्स एक्झिबिशनमध्ये येतील आणि आपली महाराष्ट्रातील मॉडेल्स ही नॅशनल लेवलला जातील याची मला खात्री आहे. अटल मिशनचं बॅकिंग, त्यांचं रेकमेंडेशन, CSR सारख्या इनिशिएटिव्हजमधनं याला फायनान्शियल सपोर्ट आणि लेंड हँड इंडियाकडे असलेलं नो हाव, असं हे जर 3 एकत्र आलं तर नीती आयोगाने हे जे काही प्रवली स्वप्न पाहिलं होतं की असं काहीतरी आपण शाळांमध्ये नेऊया आणि त्याचा उपयोग पुढच्या पिढीला होईल, हे नक्कीच खऱ्या अर्थाने अस्तित्वात येऊ शकतं.